नमस्कार मैत्रिणींनो, शुभांगी रेसिपीजमध्ये आपले सर्वांचे स्वागत। बाप्पांचे आगमन होऊन 5 दिवस झालेले आहे। आज 6वा दिवस। बाप्पांच्या नैवेद्यासाठी आपण रोज वेगवेगळ्या प्रकारचे मोदक करत असतो, तर आज आपण पाहणार आहोत उकडीचे मोदक। त्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहून घेऊ। तांदूळाचं पीठ, ओल्या नारळाचा किस, गूळ, विलायची पूड, काजू बदाम। सुरुवातीला आपल्याला गॅसवर कढई गरम करून घ्यायची आहे। त्यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी घालायचे आहे। एवढेच मी तांदूळाचे पीठ घेणार आहे। यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे, अर्धा चमचा तूप घालायचे आहे आणि पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे। हे मिक्स करून घेऊ। यामध्ये आता आपल्याला हळूहळू पीठ घालायचे आहे। पीठ घालताना आपल्याला ते हळूहळू घालायचे आहे। पिठाच्या गाठी होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे। आता आपण छान असं मिक्स करून घेऊ। गॅसची फ्लेम आपल्याला लो करून घ्यायची आहे। हे पहा, आपला गोळा तयार होत आहे। छान असं आपण मिक्स करून घेऊ। जेवढं आपण पीठ घेतलं आहे तेवढंच आपण पाणी घातले आहे। आता आपण यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट हे पीठ वाफवायला ठेवू। गॅसची फ्लेम ही खूप लो असावी। 2 ते 3 मिनिटं झालेली आहे। पीठ आपलं छान असं वाफवलं गेलेलं आहे। आता आपण हे थोडंसं थंड होऊ देऊन त्याला छान असं मळून घेऊ। छान असं आपल्याला ते मळून घ्यायचं आहे। थोडंसं गरम असतानाच आपल्याला ते मळून घ्यायचं आहे। हे पहा, आपलं पीठ मळून तयार झालं आहे। आता आपण सारण तयार करून घेऊ। कढईमध्ये मी 1 चम्मच तूप घातले आहे। यामध्ये ओल्या नारळाचा किस परतून घेऊ। 2 ते 3 मिनिट आपण हे परतून घेऊ। 1 वाटी मी नारळाचा किस घेतलेला आहे। यामध्ये आता आपल्याला अर्धी वाटी गूळ घालायचा आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये गूळ घालू शकता, कमी जास्त तुम्ही करू शकता। हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। दोन ते 3 मिनिटं आपण ते मिक्स करून घेऊ। आता यामध्ये आपण काजू बदामाचे तुकडे घालून घेऊ आणि अर्धा चम्मच विलायची पूड यामध्ये टाकायची आहे। छान असं आता आपण मिक्स करून घेऊ। पहा, आपलं सारण तयार झालं आहे। आता आपण मोदक तयार करू। लहान असा आपल्याला गोळा घेऊन तो पोळपाटावर पातळ अशी त्याची पुरी लाटायची आहे आणि हातावर घेऊन त्याच्या आपल्याला जवळ अशा बोटाने घड्या पाडून घ्यायच्या आहेत। ह्या घड्या आपल्याला जवळच पाडायच्या आहे। त्यामुळे आपल्या मोदकाला छान अशा कळ्या पडतील। वाटीसारखं आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे। यामध्ये आता आपण सारण भरून घेऊ। 1 चम्मच मी यामध्ये सारण टाकलं आहे आणि आता हळूहळू हाताने फिरून तो आपल्याला
बंद करून घ्यायचा आहे। हे पहा, आपला मोदक हा तयार झाला आहे। अशाच प्रकारे आपल्याला दुसरा मोदक सुद्धा तयार करून घ्यायचा आहे। पोळपाटावर पातळ अशी आपल्याला पारी तयार करून घ्यायची आहे आणि त्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत। हाताने बोटाच्या साहाय्याने आपल्याला ह्या घड्या जवळ पाडायच्या आहे, त्यामुळे आपल्या मोदकाला छान अशा कळ्या पडतील। हे पहा, वाटीसारखं आपण तयार करून घेतलं। यामध्ये आता आपण सारण भरून घेऊ। अर्धा ते 1 चम्मच यामध्ये आपल्याला सारण टाकायचे आहे। बोटाच्या साहाय्याने आपल्याला तो बंद करून घ्यायचा आहे। हळूहळू फिरून आपल्याला तो बंद करून घ्यायचा आहे। हे पहा, आपले छान असा मोदक तयार झाले आहे। गॅसवर मी आता एका गंजामध्ये पाणी गरम करून घेतले आहे आणि हे मोदक आपल्याला चाळणीत वाफवायला ठेवायचे आहे। मी मोदक हे वाफवायला ठेवले आहे आणि त्यावर झाकण ठेवले आहे। 8 ते 10 मिनिटे या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे। हे पहा, आपले उकडीचे मोदक हे तयार झाले आहे। खायला देखील हे मोदक खूप छान लागतात। अशा साध्या व सोप्या नवनवीन रेसिपी पाहण्याकरता शुभांगी रेसिपी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा।